एक ह्या देशाचे ट्रायबल कम्युनिटीचे महान लिडर बिरसा मुंडा ज्याची 15 तारखेक जयंती जावपाची आसा ताजे सुद्धा आमच्या ह्या यात्रे बरोबर त्यांचो सुद्धा गोंयभर प्रवास जाल्लो आसा आणि म्हणून सुद्धा आम्ही ठरले आसा उठाव संघटने सुद्धा मागले आसा हेजे पयलीं की 15 नोव्हेंबर हो सुद्धा जो जन्मदीस आमचो एक महान देशाचे लिडर ते केवळ ट्रायबल जर झाले तर ब्रिटिशां विरुद्ध झुंज करपी पहिले आणि वयाच्या 22व्या वर्षी ज्यांचे बलिदान झाले आसा असे बिरसा मुंडा ह्या बिरसा मुंडाची सुद्धा गोवा सरकारान एक सुटी जाहीर करची त्या दिसाक जशी झारखंड आसा ओडिशा आसा ट्रायबल डॉमिनेटेड आसा ह्या लोकां भितर सुटी जाहीर करतात बिरसा मुंडा हे महान क्रांतिकारी एक लिडर जावन गेले म्हणून गोवा सुद्धा जावची अशी उठावाची मागणी आसा खात्री आसा माननीय गोयचे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हेजे जरूर विचार करतले